हम कैसे जाएंगे? माका काय पोहा घेताय, माका काय बियाग नको. वा वा उडी मारू म्हणजे डायरेक्ट खाली. काय आहे मग कसं देऊ काय या बाहेर खाऊ काय काय बोलायचो? इधर से जेव्हा खाली या चपलाची म्हणजे चपला हो वाहन जातील मेले. हे खयचो धबधबो यो रे, खयचो धबधबो? शिवडावचा धबधबा आहे हा. चला आता कपडे काढा आणि धाव कुत्रा मेलू. पॅन्ट विकली आता भिजवतीचा. जावा चला उतरा एका एका लवकर जावा. चला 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 पार्ट्या जावा जावा चला पटापटा जा. संख्या झाल्या संख्या वाटीचा मी तुम्हाला इकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही सांगा कसा आहे धबधबा आमच्या कळसुली गावातला? तर काय वाटतं पार ते कसं आहे? एकदम अप्रतिम वाटतंय. अप्रतिम. तुला कसं वाटते? एकदम मजा येते. दगडी बघ एवढा. सगळ्यांनी इकडे नक्की या. धबधबा जबरदस्त धबधबा असा. घंटी विचारा.
बंटी विचारा बंटी कसं वाटलं तुम्हाला इकडे येऊन? एक नंबर जबरदस्त धबधबा. सगळ्यांनी इकडे नक्की आवर्जून या, आवर्जून भेट द्या इकडे. चप्पल घाल. अरे चप्पल चप्पल विचारले चप्पल. जबरदस्त धबधबा इकडे. सगळ्यांनी इकडे आवर्जून या इकडे. सगळ्यांनी कधी आलात तर कणकवली साईडला फुल एन्जॉय केलो आम्ही आज. फुल म्हणजे फुल धम्माल. आता चाललो घरी चालले बंटेन चालले घरात चालले. कडे डोंगर चढा केलेली. चला वर चढा. खूप मजा येईल आज. किती वर्षांनी 6 वर्षांनी प्लॅन ठरवलो. 6 वर्षांनी आता सक्सेस झालो आमचं प्लॅन. हे आरामात चला रे. हे भांट्या नीट हा. हे हळू हे हळू जावा. हे सोम हळू हा. पाय सरकतलो. पाय सरकार. चला घरी चला. हे पॅन्ट तुम्ही ट्रॅक पॅन्ट घालून इलास तुम्ही. कोणतरी बरेच नवीन जण कोणतरी इले बाबा. हे खैसून इलास रे. खैसू कळसुली इकडचं जाते. हा संकेत बोगले टाका. चला पेट्रोल. हा अरे चला. टाकी कमी झाली पूर्वी मगाशी वर. टायमर झाला आमचा. टायमर मस्त पैकी खूप मजा केलं. मला सोबत मजा येणार नसते. आताही बरं लवकर आपण निघालो. फोटो आता फोटो हा पद्धतशीर म्हणजे गर्दी असली का मजा येते. काय अरे हा यो खाली लक्षात नाही. वरच राहुलो बाबा. गाडी काढा. आम्ही सुटलो पॅन्ट आमची. अरे बसा. चढायची नाही चढायची. मी बसतो. आम्ही घेतो ती तू एका घे आमका विचार. सोम बस. पाय लागत नाही रे माझे. आमच्या एकान बसा. कसे वळवळत आहेत ते दिसा होय. पारते पकडी ओल मोबाईल आम्ही उतारतो. लाय चढणार नाही. हॅलो बेकार रोड आहे हे. बेकार रोड. नाही मी घराकडे नाही. आता कणकवली गो आम्ही जातलो अर्ध्या तासात. 1 तास लागतो घरात जाऊ. डेंजर घाट पार करून इलो. त्या ये देखो ये चिकल दुनिया है. असे रस्ते आहेत हे बघा. पेट्रोल भरने के लिए हम रुके हैं इधर. हाँ 500 आणि 200 है. एकात 500 एकात 200. पैसून तो मार्गे चल. आमका घरात घेऊन जा. अजूनपर्यंत ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केला नसतं तर पटकन सबस्क्राईब जाऊन करा. आणि व्हिडिओ लाईक पण करा थोडा.